आमोणे भंडारवाड्यावेल्या गणेश उत्सवात नार्वेच्या शांतादुर्गा बालनाट्य मंडळानं सादर केलेल्या कालचक्र ह्या नाटकाक लोकांचो बरो प्रतिसाद लाभलो। ब्रह्मेश्वर महागणपती खुटेश्वर देवस्थानाच्या स्थापनोत्सवात हे रंगतदार सादरीकरण झाले। साखळी मतदारसंघातल्या भंडारवाडो आमोणेचो ब्रह्मेश्वर महागणपती खुटेश्वर देवाचो स्थापनोत्सव भाविकांनी व्हडा उमेदीन मनयलो। पूजा, धार्मिक विधी, पाळणो, पालखी मिरवणूक, अभिषेक, पावणी अशा साबार कार्यावळी वांगडा नार्वेच्या शांतादुर्गा बालनाट्य मंडळाचे कालचक्र हे खास नाटक दवरलेले। कोंकणी ब गट आणि अ गट नाट्य सर्तीत वांटो घेवन घसघशीत यश मिळयल्ले नार्वे मयेचे कलाकार तेतून वांटेकार जाल्ले। जाणट्यांचे विश्व बारीकसाणीन मांडपी हे नाटक लोकांक भोवच मानवले। पळयात तेतूंतले कांय खीण। तुम्ही आपले आई बाबा मानत नाहीत म्हणून मी मानतो। तरी सुद्धा हा मला शुद्ध भेडेपणा वाटतोय। अण्णा कर्वे हे कोण? धोंडो केशव कर्वे। हो ही खूप चांगली। तुम्हाला तेवढंच माहिती नसेल। अहो तर नुसतेच जगले नाही तर जगानं फेकलेल्या स्त्रिया त्यांनी आपल्या मुली मानल्या, तेव्हा तेही वेळेस ठरले होते। मी त्यांच्याशी माझी तुलना करत नाहीये, पण असा वेळेपणा पुढे ना पुढे करायलाच हवा ना। आणि याला आमचा विरोध असला तर मला त्यांना भेटावं, त्याचं काय? आमचा विरोध आहे असं समजू नका, कारण आम्ही कालच त्यांची एक चांगली सोय केलेली आहे। ही तुम्ही डिस्टर्ब करू नका। ते सध्या आहेत कुठं? पॅटिक चॅरिटी म्हणून ते 8-15 दिवसातच खलास होते। त्यांना 5 लाखाचं बक्षीस लागलंय। हो दादीच्या नावानं 5 वाजता शाळा उभी राहणार, एकाच बाबतीनं आणखी 10 वर्ष देतील ते। बाबा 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 तुमच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी 5 वर्ष शाळेचं उद्घाटन होते। शाळा तुमच्या आणि दादींच्या नावावर। आमोणेच्यान आमचो खबराकार जवाहर बर्वे।